या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आणि आपण पाहत आहेत संध्याकाळच्या टॉप न्यूज। एसीबी पथकानं वैभववाडी तालुक्यातील महत्त्वाच्या विभागावर धाड टाकली आहे। एका अधिकाऱ्यासह 2 कर्मचारी जाळ्यात सापडलेत। सूत्रांकडून ही माहिती मिळते। या कारवाईनं तालुक्यात खळबळ उडाली आहे। यामुळे लाचखोरांचे धाबे दणाणले। महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या शहर सौंदर्यीकरण 2023 या स्पर्धेत वेंगुर्ला नगर परिषदेनं राज्यात प्रथम क्रमांक पटकावत आपला डंका कायम ठेवलाय। यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तसेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वेंगुर्ला नगर परिषदेचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांच्याकडे 15 कोटींचा धनादेश आणि प्रमाणपत्र देत वेंगुर्ला नगर परिषदेचा सन्मान करण्यात आला। यावेळी माजी मुख्याधिकारी डॉक्टर अमित कुमार सोंडगे उपस्थित होते। शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेला भेट दिली। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी आणि उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी त्यांचं स्वागत केलं। म्हात्रे यांनी जिल्हा बँकेचं कौतुक करत पगारदार शिक्षक खातेदारांना 40 लाख विमा कवच देणारी कोकणातील एकमेव बँक आहे अशा शब्दात कौतुक केलं। यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश बोडस, विद्याप्रसाद बांदेकर, व्हिक्टर डांटस, नीता राणे, प्रज्ञा ढवण आदी संचालक उपस्थित होते। पुढील काही महिन्यांमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या सिंधुदुर्ग विभागाचा चेहरा बदलणार आहे। या विभागात कार्यरत असलेल्या एकूण बसेसपैकी सुमारे 50% बसेस या इलेक्ट्रॉनिक होणार आहेत। पर्यटन जिल्हा आणि पर्यावरणपूरक बसेस उपलब्धतेच्या धर्तीवर या विभागाला बसेस मिळणार आहेत। तर मीही नियमित हिरकणी अशा 196 नवीन बसेस येणार आहेत। पुढील 6 महिन्यांच्या आत इलेक्ट्रॉनिक्स बसेससाठी जिल्ह्यात 5 आगारांमध्ये चार्जिंग पॉइंट असणार असल्याची माहिती नियंत्रक अभिजित पाटील यांनी दिली आहे। गेल्या 4 वर्षांपासून रखडलेली जिल्हा परिषदेतील कर्मचारी भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शासनानं डिसेंबर 2023 ची डेडलाईन दिली आहे। त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये आता मेगा भरती होणार आहे। प्रशासनानं पदोन्नतीची कार्यवाही सुरू केली असून विविध 22 संवर्गातील सुमारे 375 पदांची भरती केली जाणार आहे अशी माहिती जिल्हा परिषद प्रशासनाकडून उपलब्ध झाली आहे। जिल्हा परिषदेमध्ये विविध संवर्गातील रिक्त पदांची निश्चिती करून लवकरच भरतीसाठी जाहिरात दिली जाणार आहे। त्यासाठी पदनिश्चितीची कारवाई सुरू करण्यात आली आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।